Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Shirsat 8108709128 or 887999666012. Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. नाट्यरसिक प्रत्यक्ष नाट्यगृहात जाऊन नाटक पाहणं व नाट्य कलाकृतीचा आस्वाद घेण्यापासून वंचित राहिलेत. उत्तमरित्या सुरू असलेली नाटकं कोरोना काळात व्यावसायिक गणित अथवा काही अन्य कारणांमुळे बंद पडली आहेत. मात्र याही परिस्थितीत प्रचंड ध्येयानं झपाटून व रंगभूमीची प्रामाणिकपणे सेवा करण्याच्या उद्देशाने मँगो सिटी देवगड येथील युवा कलाकार श्री अभिषेक कोयंडे यांना पुणे येथील सुप्रसिद्ध लेखक श्री अक्षय श्रीनिवास जोशी यांचं व्यावसायिक रंगभूमीवर प्रचंड गाजलेलं 2 अंकी नाटक दिल तो बच्चा है जी हे रसिकांच्या सेवेत केवळ मनोरंजनाच्या उद्देशानं आणण्याचं ठरवलंय. याच्या नाट्य उभारणीचा शुभारंभ आज टिळक स्मारक देवगड येथे करण्यात आलाय. या प्रसंगी नाट्य दिग्दर्शक, कलाकार, तंत्रज्ञ यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार ॲडव्होकेट श्री अजितजी गोगटे, सिंधुदुर्ग जिल्हा बँक संचालक ॲडव्होकेट श्री प्रकाश बोडस, श्री प्रमोद नलावडे, श्री विनायक ठाकूर, श्री संजीव देसाई, श्री सचिन जाधव, सौ मनस्वी खारे, श्री DB कोयंडे उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांनी व देवगड येथील स्वरगंध या संस्थेनं दिग्दर्शक, कलाकार व सर्व टीमला पुढील वाटचालीसाठी व देवगडचं नाव उज्ज्वल करण्यासाठी शुभेच्छा दिल्यात. ही व्यावसायिक रंगभूमीवर 2 वर्षांपूर्वी हे नाटक महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम प्रसाद खांडेकर, पॅडी कांबळे, सुशील इनामदार, रसिका वेंगुर्लेकर आदी कलाकारांनी आपल्या दमदार अभिनयानं गाजवलं होतं व 100 पेक्षा जास्त प्रयोग केले होते. कोरोना काळानंतर सादर होणाऱ्या या नव्या संचातील नाटकाची निर्मिती अभिषेक कोयंडे व तेजस प्रभुदेसाई यांनी केली असून प्रस्तुती अर्चना थिएटर व हापूस एंटरटेनमेंट यांनी केली आहे. याचे दिग्दर्शक स्वतः निर्माते अभिषेक कोयंडे असणार असून रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व सुप्रसिद्ध युवा कलाकार यामध्ये अभिनय सादर करणार आहेत. याचं संगीत संयोजन सुजित सामंत, श्रीधर पाचंगे व ॲडव्होकेट विवेक गोखले हे करणार आहेत. याच्या शुभारंभाचा प्रयोग लवकरच आयोजित व जाहीर करणार असल्याचं निर्माते अभिषेक कोयंडे व तेजस प्रभुदेसाई यांनी सांगितलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.